नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला परिवार कृषी परिवार या चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करतो। तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बायोफर्टिलायझर ॲझॅटोबॅक्टर याचा वापर कोणत्या पिकामध्ये करता येतो, त्याचबरोबर हे जे बायोफर्टिलायझर आहे हे कोणत्या कीटकनाशकासोबत वापरता येत नाही, त्याचबरोबर याच्यासोबत कोणते जीवाणू संवर्धन वापरता येते व याचा वापर कशा प्रकारे करायचा, म्हणजे बीज प्रक्रिया करण्यासाठी करायचा का जमिनीमध्ये देण्यासाठी करायचा, ते आज आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। परंतु शेतकरी मित्रांनो, एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा फर्स्ट टाइम माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लाल बटन दिलेलं आहे सबस्क्राइब म्हणून सबस्क्राइब करा व बाजूचं बेल आयकॉन देखील प्रेस करा। तर आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो याचा ॲझॅटोबॅक्टरचा खरा यूज प्रॅक्टिकली कसा करायचा। तर शेतकरी मित्रांनो, ॲझॅटोबॅक्टर हे एक बायोफर्टिलायझर आहे, त्याला आपण मराठीमध्ये जीवाणू संवर्धन म्हणत असतो। तर हे जीवाणू संवर्धन वातावरणामध्ये जे काही 78% नत्र आहे ते नत्र फिक्सेशन करण्याचं काम करत असतं, म्हणजे ते नत्र स्थिरीकरण करून आपल्या जमिनीमध्ये ॲड करण्याचं काम हे जीवाणू करत असतात। तर हे ॲझॅटोबॅक्टर MBF या कंपनीने विकसित केलेला आहे, महाराष्ट्र बायोफर्टिलायझर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने हा प्रोडक्ट विकसित केलेला आहे। तर याच्या पाठीमागे काही इम्पॉर्टंट माहिती दिली, ती माहिती काय आहे आपण बघू। तर सर्वप्रथम प्रोडक्ट, तर हा प्रोडक्ट ॲझॅटोबॅक्टर आहे। त्यानंतर रिकमेंडेड क्रॉप्स, म्हणजे तुम्हाला कोणत्या पिकामध्ये याचा वापर करता येतो, तर तुम्ही याचा वापर गहू, राईस, ज्वार, बाजरा, मका, ऊस, त्याचबरोबर व्हेजिटेबल क्रॉप्स अँड फ्रूट क्रॉप्स म्हणजे टोमॅटो, पोटॅटो, ब्रिंजल, चिली, त्याचबरोबर जे काही फळवर्गीय पिके आहेत त्याच्यामध्ये देखील याचा वापर करू शकता। त्याचबरोबर खाली दिलेला आहे डायरेक्शन फॉर यूज, म्हणजे तुम्ही कशा रीतीने याचा वापर करू शकता। तर याची तुम्ही बीज प्रक्रिया फॉर सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रिया करू शकता। त्यासाठी तुम्हाला 250 ते 500 ml पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये 750 ग्राम ॲझॅटोबॅक्टर टाकून एक सोल्युशन तयार करायचं। ते सोल्युशन तुम्ही 30 ते 40 किलो बियाण्यावर अप्लाय करू शकता। परंतु हे बीज प्रक्रिया आपल्याला सावलीमध्ये करायची, जेणेकरून याच्यामधले जीवाणू हवेमध्ये नष्ट होणार नाही, कारण उन्हामध्ये जर आपण बीज प्रक्रिया केली तर हे जीवाणू वातावरणामध्ये नष्ट होत असतात। तर ही बीज प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला लगेच हे बियाणे 24 तासाच्या आतमध्ये पेरण्यासाठी वापरायचे। त्याचबरोबर फॉर सॉईल ॲप्लिकेशन, म्हणजे तुम्ही जमिनीमध्ये देखील याचा वापर करू शकता। त्यासाठी आपल्याला शेणखतामध्ये मिक्स करून याचा वापर करायचा। 1 एकर क्षेत्रासाठी तुम्हाला 3 किलो ॲझॅटोबॅक्टर वापरायचं। त्याचबरोबर खाली कॉम्पॅटिबिलिटी दिली, म्हणजे तुम्ही कशासोबत याचा वापर करू शकता, तर तुम्ही याचा वापर रायझोबियम, ॲझॅटोबॅक्टर, सुडोमॉनस, मेटारायझियम, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीसोबत याचा देखील वापर करू शकता। त्याचबरोबर खाली दिलेला आहे याचा वापर कशासोबत करता येत नाही, तर याचा वापर तुम्ही कीटकनाशक व तणनाशक, त्याचबरोबर बुरशीनाशक हे जे काही केमिकल्स आहेत त्या केमिकलसोबत याचा वापर करता येत नाही। तर खाली एक बेनिफिट्स, याचे काही फायदे होत असते आपल्या पिकामध्ये वापर केल्यानंतर, ते फायदे काय होत आहे ते आपण सविस्तर बघू। तर सर्वप्रथम आहे इम्प्रूव्ह प्लांट ग्रोथ, म्हणजे याचा वापर केल्यानंतर तुमच्या वनस्पतीची ग्रोथ चांगल्या रीतीने होत असते। त्याचबरोबर इन्क्रीज रेट ऑफ ॲटमॉस्फेरिक नायट्रोजन फिक्सेशन, म्हणजे जे काही नत्र स्थिरीकरण करण्याचा रेट आहे तो देखील वाढत असतो। त्याचबरोबर इम्प्रूव्ह सॉईल फर्टिलिटी, म्हणजे तुमच्या जमिनीची सुपीकता देखील सुधारत आहे। त्याचबरोबर तुमच्या उत्पादनामध्ये 15 ते 20% वाढ होत आहे। अशा प्रकारे आपण ॲझॅटोबॅक्टरचा वापर करून आपल्या पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ करून घेऊ शकतो। तर हा प्रोडक्ट महाराष्ट्र बायोफर्टिलायझर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने खूप छान बनवलेला आहे। तर अशा प्रकारे आपण याचा वापर करू शकतो। तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा। धन्यवाद।